नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण चिंबोरीचं म्हणजेच खेकड्याचं कालवण बनवणार आहोत। त्या कशा साफ करायच्या तेही सांगणार आहे मी या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर चला सुरू करूया। या बघा, जिवंत आहेत चिंबोऱ्या। याचे पांगडे व नांग्या आधीच काढल्यात मी। घेताना नेहमी जिवंतच घ्यायचे, नाहीतर कालवण खराब किंवा मग खराब वासही येऊ शकतो। हे बघा, जिवंत आहे। या कशा साफ करायच्या हे दाखवते। हे पांगडे असे काढलेले सर्व पाण्यात ठेवून असं पाय मोडायचे त्याचे। आणि त्यानंतर ब्रशच्या साहाय्याने सर्व अशा घासायच्या, जेणेकरून सर्व घाण, चिखल, माती काय असेल ते निघून साफ होतील। सर्व बाजूंनी नीट साफ करायच्या। अशाच प्रकारे सर्व साफ करायच्या। या बघा, अशा साफ करून मी 5 ते 6 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायच्या। जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत आपण धुवून घ्यायच्या या, किंवा थोडा वेळ पाण्यात ठेवल्या तरी चालतील। त्यानंतर इकडे मी आगरी वाटण, गरम मसाला, हळद, आगरी मसाला, मीठ, लसूण, उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत। आता पाण्यात ह्या ठेवते। हे बघा, जिवंत आहे, असे बुडबुडे निघत आहेत। आता कांदा शिजेपर्यंत पाण्यात ठेवूयात। सगळ्यात आधी एका पातेल्यात 2 पळी मी तेल घालूयात। तेल चांगलं तापलंय आणि गरम झालं किंवा त्यात आपण उभा चिरलेला कांदा घालूया। गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची। कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तळायचा आणि मग तेल निथळून आपण काढून घ्यायचा। कांदा थंड होईपर्यंत आपण त्याच टोपामध्ये थोडंसं तेल अजून घालूया। तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण ठेचलेला लसूण घालूया। चांगला परतवून घ्यायचा, कच्चा नका ठेवू। लसूण चांगला शिजलाय। त्यानंतर आपण हळद, मसाला घालूया आणि तेलावर परतवून
त्यात चिंबोऱ्या घालूयात आणि सर्व मिक्स करूयात. गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो ठेवायची. तर थोडंसं गरम पाणी घालते. आणि वरून ताट ठेवूयात आणि पुन्हा ताटामध्ये पाणी ठेवूयात म्हणजे गरम पाणी लगेचच टाकता येईल. आता कांदाही थंड झालाय, वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, कोथिंबीर व आगरी वाटण घालूयात आणि असं फिरवून घ्यायचं. हे बघा. आता ताटावरचं गरम पाणी आपण टोपामध्ये घालूया म्हणजे व्यवस्थित शिजतील. आधी चिंबोऱ्या नीट बुडतील एवढं पाणी घालायचं. नंतर कालवणाचा रस्सा किती पाहिजे असेल आपल्याला तसं आपण आटवूही शकतो व जास्तीचाही करू शकतो. आता मीठ घालूया. शक्यतो सरळच शिजायला ठेवायच्या म्हणजे व्यवस्थित शिजतात आतून. जर कालवणाचा रस्सा जास्तच पाण्यासारखा वाटला तुम्हाला, तुम्ही एक्स्ट्राचं वाटण घालून घट्ट करू शकता किंवा आटवूही शकता. पुन्हा ताट ठेवूया आणि ताटावर पाणी ठेवूया. पाणी घातलंय मी. पुन्हा अर्धा तास तरी लागतो शिजायला. आता वाटण घालूयात. कांद्याचं आपण वाटून घेतलेलं सर्व वाटून ढवळून घेऊयात. चिंबोऱ्या शिजवताना मी गॅसची फ्लेम मीडियम ते मोठीच ठेवलेली होती. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून तेही घातलंय मी. चांगला उकाळा घेऊन आपण वरून गरम मसाला घालूया. तर मंडळी, तयार आहे चिंबोरीचं कालवण. तुम्ही पण बनवून बघा. आवडलं तर लाईक शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.